कोकड़ी तेल पड़च का ए तेल पड़ावसा भला मा अरे कोकड़ी काळी तरी पडगी हा मुंडो ठेती वात हा वाह एकदम कामी पडच का ना हा जना 300 ग्रादरच हाव जना पण किंमत हा कनाई किंमत कोकड़ी ना हा भला मान लोग थेस्तात तेल पडायचं हाव एक में के बळो मत कच हा आंबळानी आम्ही काय लेणू देणू रे हा ते सुधारेस वाह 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 झुमका बोराळा जमेनी આપણે કનું तेता उभाला मागो तेता उभाला मातोन काय कळेनी रे तार माई बाई बेटीनी बेटी जे हा बेटीनी वाह वाह बेटीनी बजे हा गजने नियमक लागत हा बेटीनी वाह वाह तार बाई बेटी दात काढते भजनच काय वेळी स्वतः जमच काय नाही उई आहा समाज घ्यायची आहे मग कदरा हुशार तुझो कोण तू कदरे हुशारची जकोण स्वतः ती जमच काय बेशेवाळा निकळच वाह कुत्रा पोसच कचा हाव कदरीन कोई पोसे निगत मेलोजी हा विलायती कुत्रीन लोग 80 रुपये रकाड मेले हांगच कोण फेकाच पण साबनच मोतीरो हंगोळी करेन खायन बिस्किट येन काहीच येन थोटी डबल रोटी येन शिकारी ले जा हाव दबाव चेन मळर दबाव पकड मोतिया न पकडो तो कडे माहिती थोडं चेन कर पोस चेन ए कडे माहिती थोडा उसा तो ससियाई पकडायनी न हाळणी पकडायनी वाह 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 यारवर घट टकडा तोडवळो म्हण घ्यायची ती तूची कोळ घालस तो न घाले बाटी खारो येतो आगडी भडकाव पण हाल करता आणि लोक वाह पडी ई जे बाई छ जेन कुदरी केरो छी वाह वाह 10 पिला पोसची अतरा 10 पिला पोसची तरी बरोबरी करजो कुदरी कतच तार माई ई दकाळनी थारो बोलो काय बिचकार होती कुदराना लेंड करो हिडीची काय तोन जमेने ते मनी जमेने जमच काय ये काय साधा छे नी साधा थेडी आता ठेचाच वाह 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 ये विलायती छ वाह वाह ये 80 रुपये रेवाळी छ मस्त रहतो वाह वाह हाव दुसरे घर खणगी बाटी खाय वाळो भीख मांग्या मोकाट फरो न भूको तो मळनेर मारज न भूको तो हाव मळनेर मारज ये गलीर वो गली मोकाट फरज हाव पजा वाह येन केर जरा गोड मी ले जायनी वाह वाह पिपा घालदच हेडे दी आकार सळगा तेल पाणी सर वाह मळनेर थेचन माहिती गोडंबे काढायचं आणि मग गोडंबे डोकरा जर खातो तर दुसरं बाया करेल तयारी करत आवडी ताकदचा आमार माई हाव ताजा लट बस माहिती भी हमचा हाव बारती भी हमचा मस्तर पडोळ भरवसा जमत काय थेचच कच आणि रुयम दाबाच हाव काळ भुरक नाकच कोकडी काय कोकडी पीळ झरदच वाह काळ करा पडियो कना वाह करतानी केर हाव काळ पडगी तरी वरमाई मिठो पडोरच भला मा मिठो पडोच काय रच काय खादेच कनी मा भला देन लगाय वर झाडे हेटे जाईनी नो अतरा कुचरचू वाह फाटा मारस नो न उचळीचे आहे करतानी मस्त रे वाह वाह बाई केनी उचळेस मस्त केनी येदून नादिक मत लागेस तू घडी खराब छे काय राव तुम्ही धोत्राच्या नादात भरपूर कमावलं पण बाईच्या नादात साऱ्या लुगड्यात गमावलं वाघरी शिकार रमो पण शिकार रमो के केती वाह वाह वाघरी शिकार रमो शिकारी ती शिकारीन जा रोचू
वाघरी वा वा आणि कुत्री कुत्रा सोबत लिहिला आहा वाघरी कन कुत्री कुत्रा काय हा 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 अत्र वेडे महाराज कते ती बोलाय तो वा वा हा बोलाव करे देन बिचारे काय हा हा वाह तो थे करतानी मस्तर हा हा वाघरी कोणसो कुणसो ससिया कोण कुणसो हा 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 केमाई पाडो उकळी चाय अव ते द्या को भालो हा हा उल्लेख कर हा हा जना कळच कळच जना कळच हा मोगम मोगम भजन छेनी आहे हा छेनी छेनी मोगम भजन छ काय छेनी छेनी हा हा आता ज्ञानी पंडित लोग बैठे छ वा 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 हा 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 शेरकन ज्ञानेरो सटा छ हाउ ई काय सादा मॉडेल छेनी रे तू इन सादा मॉडेल समझ रोज का बचक बचक करे वा वाह हा ये वचक वचक करे वाळ छे वा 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 हा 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 करथणी स्वतः ही खीखी करे वा छेनी है हा वा ज्ञान ते ज्ञान होता होता हा हा भोकनो कच हा पण के कोणी काही कच हा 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 वा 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 भोकनो छेन के टांडी के रोज कच मा हा हा बराबर छ नी वा वा हा हा तो दिगारो तरी तू भोकनो रोज भोकनो वेरोज दुसरे टांडी के रोज केरोची कनी हानु काय लोक खांदो बसळच हा आम्ही हळद लगाव पापा फेसन पाडत हा बाई टच करून द्या की नाही फक्त वाह टच करून दे खाणू टच डिस्क्वालिफायर पुरो खोड दे पुंजमा दुनु कर सात बारा जरा सकाळी वाला हा लाभे दे नाही बाई कच वन बाईन काय बोलू काय साधाच काय हा करताना केरछा कनी कनी जेने सत्य रूपासून सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी धरावे ते पाय आधी आधी हा हा संत कण मळतो को देवे कण मळेनी मन क्या तोन का कळे नी मन क्या तोन का कळेनी हा हा आम चलावचा होता नाही चलावचा काही काही चलाव जाव तो चलाव काही चाले दानी हा मुंडे बी त्याशम घालून ले जान हा वा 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 काही चाले पचकळच वना हा हा पछ वा करतानी मस्त रेन चलो जो चलो जो हा? हा हा धन को वालो धन धन कुलो धन वावडी रे धन सा पाडल गाव छड़ी तो कहीं गोड़ा गलगी गलगी 84 गाव गलगी चवरिया से 84 गाव हाँ हा ए आसी छेड़ी गलगी गली वा भाई छड़ी रो बदला धन कुलो धन भाई ए आसी छेड़ी रंग रंगीली तेरा ना की गलो गली ओ छेड़ी रो बदला धन कुलो धन वावाड़ी रे अरे वासना नामेर छेड़ी छ वा वा वासना नामेर छेड़ी छ छेड़ी छ हा. अनु लारो लेरी छ लेरी छ हा हा आंग दारो छी काई छ आंग दारो छी हा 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 काई छ काई छ ए भावना रीत गोरी गोरी वा भाई भावना रीत मोठी मोठी बबोडी इच्छा रीत वंजाली उंचाळी हा हा भावना इच्छा पूर्ण होत बच बच हा हा ये गुरु कने कदाणी ती खो खोद कला गुरु कने कदाळी ती खोद हा हा पता खोद रोची रे हा हा आंग दारो छी आम काई छ हा वा वा ए बोधना मेरा ओदे भागा वा भाई गुरु कने
पवार याडीनो मोटो बेटा ए भाऊ समती 51 पैसा पेमेंट दिमाग धन्यवाद धन्यवाद वाह वाह बहुत ना मेरे मोटे मोठे चोक हा काटा काटा हा अभिमानेर हातेंचं बाटा वाह अच्छे विचार दच हा हा उकण बिहारो अवधूत बिहारो वाह वाह मालम छ हा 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 हे मेरो ज्ञान मालम छ वकच पण आपल्याला ज्ञानच कळरो कोणी कोणी कडरो कळरोच काय कळरो कोणी हा वाह बोध नामेर मोठेच काटा, काटा हा. अभिमानेर हातेंचं हाते भाटा बोध म्हणजे विचार विचार बोध म्हणजे हाते विचार आचे विचार वाह वाह डोकरा जरी बात केतो बी हा हा आचो विचार कच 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 कुत्री कुत्रा डुकरी डुकरा हा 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 हे बात कच काय कच काय बाय हा हे माहिती तो निकळ मेलो अचू हा डुकरेन मारेन काही लागायचं काय शरी भाला बरची हा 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 वाह साहित्य सोबत चाव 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 हा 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 बस वाघरी शिकार रमरोच हा हा पण शिकार रमो कसो कसो हा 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 मारे सता गारुरी बाटली बाकिली आगात वरी महिमाच मारे वेंडे गुरुरी बाकिली आगात वरी महिमाच हा ए मारो तो गुरु माना ए जैसे नवे ए मारो तो गुरु मंदेशे ले पूर्व दिशा वाट बतारो हा हा वाघरी शिकार रमरो हा वाह आताही वाघरीचा हा हा ए छेळी तो वाळो काही वाघ भरारो छेळी लिदी वागेरलारो रे बा आगात वरी महिमाच हा वाह मारो तो गुरु मंदेशे लेदारो पश्चिम दिशारी वाट बतारो हा हा ओत काही हो काय हो ए वागरी तो काही होता भला मन भी मस्त रेणू वाव आता काही सदेरचं काही गोडमीन कोकडी भला मन कोई खाई नाही वाह हा हा कोकडी ते खाशी बेस बेस कोणी मला हा कुछ काय गोडंबी ती ताजावच वच हा वागरी तो काही वत फंदो राडवत आरोच
डाई बाजू ते ससिया निकळो ससिया निकळो पण ससिया मागरीन पाडो रे बा आगात वरी महिमा छ ससिया कोण सोच बचू कोण सो बियनी मागरी कोण सोच कोण सोच शिकार करो छ બંદરાડે વાળો વાગરી કુણસો વિયેવું હા હા મારો તો ગુરુ મન દેશે ले दारो उत्तर दिशारी वाट बतारो उत्तर दिशाम काही घडो काय घडो हा हा ए गावडी तो काही होता हुई बाळा तिला सोडी वेगी गावडी हा पण गावडी लवाराम पराई काही कोणी पराई हा उ लवाराम पराय गावडी न रे बा अगात वरी महिमा छ वाह गावडी लवारा दूध परारो परारो हा पछा हा मारो तो गुरु मन देशे ले दारो दक्षिण दिशार वाट वतारो कोत काही घडो काय घडो ए वावरे तो वावरे तो वाळो काही वावर पेरो छ वावरे मई सरा उपजो छ उसरा उठन वाडेन खारो रे बा आगात वरी महिमा छ आगाद वरी महिमा छ सरा कुणसो वावर कुणसो हा कळत काय वाह कळी बाई कळसे हा करतानी केर छ काका मारे वेडे घरी बा वैसा जाएगा राजा रंग का फकीर कितने सिंहासन चढ़कर बैठे कितने पहने जंजीर आओगो अच्छा हाँ कितने पहने जंजीर जंजीर हाँ जंजीर आओगो जंजीर अब ये न जाओगो नहीं हाँ हाँ वाह करधनी केर छ आओ का आजो निदाया भजन